नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारे टेस्टी आणि मौसूद मेथीचे थेपले। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक मोठी वाटी मी स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी बारीक बारीक छान कापून घेतलेली आहे। याच वाटीच्या प्रमाणे 1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। मी ते चाळून नाही घेतलेलं आहे। 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। थोडंसं अद्रक घेतलेलं आहे। 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे। तुम्हाला अद्रक नको असेल तर फक्त हिरवी मिरची आणि लसूणही घेऊ शकता तुम्ही। 2 चमचे बेसन घेतलेलं आहे। 1 चमचा तीळ घेतलेला आहे। पाव चमचा हळद घेतलेला आहे। पाव चमचा ओवा घेतलेला आहे। 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे। तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलही घेऊ शकता। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। 1 चमचा धने पावडर घेतलेला आहे। पाव चमचा हिंग घेतलेला आहे। अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेला आहे। याच वाटीच्या प्रमाणे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे। दही थोडंसं आंबट हवं आहे म्हणजे आपले थेपले छान होतील। एक मेथीची गड्डी घेतली होती, त्याच्यामध्ये फक्त मी अर्धीपेक्षाही थोडीशी कमी मेथी छान निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। फक्त त्याची पानच घेतलेली आहे, देठं घ्यायची नाही आहेत आणि जमेल तेवढी छान बारीक कापून घ्यायची आहे। थोडी थोडी भाजी घ्यायची आहे आणि अशी छान मस्त बारीक कट करायची आहे। मिरची, लसूण आणि अद्रक आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। आता पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। गव्हाचं पीठ आहे 1 वाटी। अर्धी वाटी आणखी घेतलेला आहे। एक वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी, अर्धी वाटी दही, दही छान फेटून घ्यायचं आहे। मी फेटून घेतलेलं आहे। एक चमचा तेल, पाव चमचा घेतलेली हळद, ओवा थोडासा असा हातावर चोळून घ्यायचा आहे। धने जिरे आणि हिंग घेतलेले, चवीनुसार मीठ, तूप घेतले, 2 चमचे घेतलेले बेसन, मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली मिरची, अद्रक, लसूण। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। छान मिक्स केलेलं आहे। लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आता मळून घ्यायचं आहे। आपण कणिक कशी मळतो तसंच मळून घ्यायचं आहे। पीठ छान मळून झालेलं आहे। आता आपण त्याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहोत।
आता 10-15 मिनिटांसाठी आपण त्याला झाकून ठेवणार आहोत। दहा 15 मिनिटं झालेले आहेत। आपलं पीठही छान मुरलेलं आहे। आता आपण त्याला थोडंसं हलक्या हाताने असं मळून घ्यायचं आहे। मोठे छोटे तुम्हाला जसे हवे आहेत तसे असे गोळे करून घ्यायचे आहेत। मध्यम आकाराचे गोळे केलेले आहेत। याच पद्धतीने सगळे गोळे करून घेऊया। असं पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे। आणि छान असं चपातीपेक्षाही छान पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे। छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे। गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे। तो आता छान गरमही झालेला आहे। थोडंसं मी त्यावर तेल टाकलेलं आहे। आता आपण लाटून घेतलेला थेपला टाकूया। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल तूपही लावू शकता। छान असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे। आपले टेस्टी आणि मौसूद मेथीचे थेपले तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।